टेन्शन फ्लोर वरती मी आहे शुभम। आज आपल्यासाठी नवीन रेसिपी घेऊन आलोय आणि आज आपण करतोय पौष्टिक पालक सूप। तर अजूनही माझ्या चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर सबस्क्राइब करायला विसरू नका। सबस्क्राइब केल्यानंतर बेल आयकनला क्लिक करा। बेल आयकनला क्लिक केल्यानंतर माझ्या पुढे येणाऱ्या सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील। तर आता आपण बघूया आपल्या याच्या सूप मध्ये आपण साहित्य काय काय वापरले। तर आता आपण साहित्य काय काय वापरले बघा। इथे मी अर्धी जोडी पालक वापरलाय, एक छोटा कांदा बारीक करून घेतलाय, 250 ml दूध घेतले जवळपास एक ग्लास, चवीप्रमाणे मीठ घेतले, 4 ते 5 आपण लसणाच्या पाकळ्या घेतले, त्यानंतर ज्यामध्ये आपण दालचिनी लवंग आणि मिरी घेतले। तर आता आपण बघू आपण प्रोसेस काय काय करायची। तर आता आपण आपल्या पौष्टिक पालक सूपाला सुरुवात करूया। इथं पहिल्यांदा एका पातेल्यामध्ये मी दूध गरम करायला ठेवले। दूध थोडंसं उकळलं की यामध्ये आपण आपल्या साहित्यातलं मीठ सोडून बाकी सगळे इन्ग्रेडियंट्स आपण यामध्ये मिक्स करायचे। दूध थोडंसं उकळलं की यामध्ये मी पहिल्यांदा पालक घालतो। तर आपण बघू शकतो आपलं दूध थोडंसं उकळत आलं इथं। आता यामध्ये मी आपण जो पालक घेतलाय तो पालक मी या दुधामध्ये ॲड करतो। अर्धी जोडी आपण पालक इथे घेतलाय, हा पालक व्यवस्थित या दुधामध्ये आपण मिक्स करून घ्यायचं। व्यवस्थित आपण पालक यामध्ये मिक्स करून घेतलं, लो फ्लेम वरतीच आपल्याला हे करायचं। आता यामध्ये मी घालतो आपण जो बारीक कांदा कट करून घेतलाय तो कांदा मी यामध्ये घालतो आणि व्यवस्थित त्याला आपण मिक्स करूया। तर आता मी यामध्ये ऍड करतोय लसूण। हे लसूण मी आता थोडस बारीक करून घेतलंय, हे लसूण मी यामध्ये ऍड करतोय आणि आपण यामध्ये ऍड करतोय आपण जे लवंग दालचिनी आणि मिरी घेतली ती मी यामध्ये ऍड करतोय। हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतोय आणि या सगळ्या मिक्सरला आपल्याला 15 ते 20 मिनिटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे यावरती काही न झाकता। तर आता आपण याला 15 ते 20 मिनिटं शिजवून घेऊ आणि मग बघू आपल्याला पुढची प्रोसेस काय करायची। आपण बघू शकतो व्यवस्थित आपण हे 15 ते 20 मिनिटं तर शिजवून घेतले। आता मी गॅस बंद करतोय आणि आता आपल्याला पूर्णपणे गार होऊ द्यायचं आहे, मग आपण बघू पुढची प्रोसेस काय करायची। तर आपण याला व्यवस्थित आता गार करून घेतले। आता आपण काय करतोय ह्या मिक्सरला मी मिक्सरच्या भांड्यात घेतो आणि आपल्याला हे मिक्सरमधून व्यवस्थित बारीक करून घ्यायचं। त्याला आता आपण बारीक करून घेऊ आणि बघू पुढची प्रोसेस काय करायची। आपण इथं बघू शकतो आपण हे मिक्सरमधून बारीक करून घेतलंय। तर आपण शेवटची स्टेप करतोय, हे जे आपलं सूप तयार झालंय त्याला आपण थोडंसं गरम करून घ्यायचंय। यामध्ये आपण गरजेनुसार थोडंसं पाणी घालून घ्यायचं। आपण बघू शकतो थोडंसं दाट आपलं सूप झालंय, गरजेप्रमाणे याच्यामध्ये पाणी ऍड करतो। एकदा याला व्यवस्थित उकळी काढायची आपल्याला आणि गॅस बंद केल्यानंतर आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे, कारण आपल्या सूपमध्ये आपण दूध वापरलं आहे, आपलं दूध फाटू शकतं। आता एकदा उकळी काढू आणि मग आपण यामध्ये मीठ ऍड करून आपण हे सूप सर्व्ह करू। तर आपलं पालक सूप इथे रेडी झालंय। खूप छोटी आणि सोपी रेसिपी आहे, पौष्टिक रेसिपी आहे। ही रेसिपी नक्की तुमच्याकडे ट्राय करून बघा। ही रेसिपी कशी वाटली हे नक्की मला लाईक आणि कमेंट करून सांगा। लवकरच मी घेऊन येतोय पुढची रेसिपी।